कसा आहे? जिवंत आहे. असं का बोलतोय? मग काय बोलू? मलाच काय मग मग ये माझ्याकडे. ते आता शक्य नाही. मग माझं मरण फिक्स आहे. कोणता काय होता? मी तुला हो बोलले. मी तेच आठवतं. का? तुझ्या होकाराला नकार दिला असता तर काय? तर मरणाची वेळ माझ्यावर नाही, तुझ्यावर आली असती. मरणाचा विषय का आणतोस मध्ये? कारण तू जगण्याचा विषय सोडला आधी. तू जिथं असशील तिथं कायम सुखी राहा. मग तू दुसऱ्याची होण्या अगोदर देवाकडे माझ्या मरणाची प्रार्थना कर. तुझी शेवटची इच्छा तरी काय आहे? तुझा चेहरा कायम माझ्या डोळ्यासमोर असावा. आणि तुझी शेवटची इच्छा काय? जर माझ्यावर तू खरं प्रेम केलं असेल ना, तर यापुढे तुझा चेहरा मला कधीच दाखवू नकोस. का केलं मी खरं प्रेम? केलं मी खरं प्रेम? खोटं तर सगळेच करतात. म्हणून मी सापडलो तिला. कारण ती नाहीयेस. कारण तू ती नाहीयेस. मला असं वाटतं की किती बरं झालं असतं मी विसरभोळा असतो तर. काल काय झालं याची जाणीव झाली नसती आणि उद्या काय होणार याची कल्पनाही करता आली नसती. किती बरं झालं असतं ना मी विसरभोळा असतो तर. किती बरं झालं असतं ना.
तुझा तो स्कार्फ आणि माझं ते भिजलेलं बनियन, तुझा तो स्कार्फ आणि माझं ते भिजलेलं बनियन, कसं अनामिक नातं त्यांचं जुळलं. मी तुला आणि तू मला बेधुंद पाहत राहिलो, मी तुला आणि तू मला बेधुंद पाहत राहिलो. मग तूच माझं भिजलेलं सारं अंग त्या स्कार्फने पुसून काढलंस. ओली झालेली बनियन तू हाताने पिळून काढलीस आणि मी पुन्हा अंगात घातली. ओली झालेली बनियन तू स्वतः हाताने पिळून काढलीस आणि मी पुन्हा अंगात घातली. तुझ्या त्या प्रेमाची ऊब आजही ती बनियन घातल्यावर जाणवते. वाटतं तो पाऊस पुन्हा पडावा. वाटतं तो पाऊस पुन्हा पडावा आणि तुझ्या त्या स्कार्फची आणि माझ्या बनियनची ती प्रेम कहाणी पुन्हा फुलावी, ती प्रेम कहाणी पुन्हा फुलावी. चल सखे आता जावं लागेल, चल सखे आता जावं लागेल. अंक संपलाय, थोडं थांबावं लागेल. हा अंक तू खाऊन गेलीस, पुढचा अंक मला खावा लागेल. हा अंक तू खाऊन गेलीस, पुढचा अंक मला खावा लागेल. आपल्यासाठी नाही, निदान त्या दिग्दर्शकासाठी ज्याने घडवलंय आपल्याला. आपल्यासाठी नाही, निदान त्या दिग्दर्शकासाठी ज्याने घडवलंय आपल्याला. तुझी हुनर पाहून भले भले नमले, तू मात्र किनारा गाठलास, ते तिथेच थांबले. जाऊ दे, उशीर होतोय, मला जावं लागेल. पाय ओढत नाही, पण लढावं लागेल. तुला वाटतच नाही का आता निघावं लागेल? सत्यासाठी नडावं लागेल, नको त्याला भिडावं लागेल, आडवं येणाऱ्याला तुडवावं लागेल. पण त्याआधी तुला स्वतःला मोकळं व्हावं लागेल. अगं उशीर होतोय ना मला, खरंच आता जावंच लागेल. तुला सोडून निघावं लागेल. रस्ता ही माझीच वाट बघतोय, त्यावर पाऊल टाकावं लागेल. न जाणो असं किती फिरावं लागेल. यशाला शोधता शोधता पकडावं लागेल. हो, यशाला शोधता शोधता पकडावं लागेल. वाट पाहशील ना माझी, वाट पाहशील ना माझी. आठवण आलीच तुझी तर माघारी परतावं लागेल. असा कोणताच घाव नाही जो तुला ठाव नाही. असा कोणताच घाव नाही जो तुला ठाव नाही, आणि तरीही त्यावर तुझं नाव नाही. असं अनामिक ओझं घेऊन ही पालखी चालू आहे.
या वारीची स्वारी कधी द्वारी पोचेल. जपण्यासाठी लपतेस की लपण्यासाठी जपतेस याचा गोंधळ होतो. तुझ्या सावलीत नाहून जाते माझी काया, मग अलगद विरून जाते क्रोधाची छाया. तू सापडली तरी सापडत नाही, समजली तरी समजत नाही, मग स्वतःला समजून घेणंच मला योग्य वाटतं. घावाला नाव द्यावं की नावाला घाव, घावाला नाव द्यावं की नावाला घाव, असं जखडून राहण्यापेक्षा मी आता आखडून घ्यावं म्हणतोय दूर जाण्यासाठी. द्रौपदीला उर्मिला समजणं ही माझीच चूक होती. द्रौपदीला उर्मिला समजणं ही माझीच चूक होती, कारण तुला अजून बरीच भूक होती. पाहू नको ऋतूनी डोला, तुला कीव येईल माझी नव्हे तुझी, तुला कीव येईल माझी नव्हे तुझी, तेव्हा जीव सोडून बाकी काहीही नसेल देण्यासाठी तुझ्याकडे. प्राण जाई गिळूनी बघ, पाहू नको ऋतूनी डोला, प्राण जाई गिळूनी बघ, जीवाचा या चोळा मोळा. तुझी ही सावली गगनात विलीन झाली असेल, तेव्हा तू या अनामिक घावाला नाव देशील, पुन्हा अनामिक. जेव्हा श्वास चोरीला जातो, जेव्हा श्वास चोरीला जातो, तेव्हा भास निर्माण होतो. चर चर काळीच कापलं जातं, मुक्या माराचं दुखणं येतं. सांगावं म्हणून सांगता येत नाही, मागावं म्हणून मागता येत नाही, तरीही जीव मात्र घुटमळत राहतो. प्रेम कमी, भीती जास्त वाटली. प्रेम कमी, भीती जास्त वाटली. तुझ्या नीतीला रीत ग्रासली. पावसाच्या थेंबागणिक अश्रू माझे ढळतात. पावसाच्या थेंबागणिक अश्रू माझे ढळतात. त्रास याचाच की तुला नेमके त्यातले कोणते थेंब कळतात. हृदयातील आवाज पोचत नाही, तिथं वाट पाहण्यात अर्थ नाही. हृदयातील आवाज पोचत नाही, तिथं वाट पाहण्यात अर्थ नाही. चूक बरोबर ही तर वेळ ठरवेल. चूक बरोबर ही तर वेळ ठरवेल. आता माघार नाही,
हे तुलाही कळेल. आता माघार नाही हे तुलाही कळेल.